नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर। महाराजांनी सापांना दूध पाजलं नाही, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य। आणि भाजपात जाण्याच्या चर्चांवर सतीश सावंतांचा मोठा खुलासा। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवगड निपाणी महामार्गावरील फोंडा तिठा ते घाट पायथा आणि हुमरट तिठा ते करूळ मार्गे फोंडा तिठा हा रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः जीवघेणा बनलाय। आजवर या रस्त्यावर अनेक अपघात घडले, त्यात काहींना जीवही गमवावा लागला। या रस्त्यावरील खड्डे 15 दिवसात बुजवा, अन्यथा व्हीव्हीआयपी लोकांसाठी बांधण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा फोंडा घाट येथील काही ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिलाय। यावेळी ग्रामस्थ तथा पत्रकार विशाल रेवडेकर यांच्यासह फोंडा घाटमधील समाजसेवक भाई हळदिवे, संदेश पटेल, पंढरीनाथ उर्फ भाई गुरव, दिलीप साटम, महेश रेवडेकर, विजय शिंदे, समीर मरिये, सिद्धेश राणे, प्रतिभा अवसरे, माधवी दळवी, संजना कोलते आदी उपस्थित होते। दरम्यान पुढील काही दिवसात हुमरट ते फोंडा तिठा आणि फोंडा तिठा ते घाट पायथ्यापर्यंत रस्त्याची डागडुजी केली जाईल असं आश्वासन सार्वजनिक बांधकामना दिलंय। आमच्या इथे निवेदन द्यायचा विषय असा आहे की आम्ही जे रस्ता आहे यांचा हुमरट ते फोंडा तिठापर्यंत हा पीडब्ल्यूडी कडे रस्ता आहे, पण तिकडे आता ती अवस्था बघितली तर एखाद्या नदीतनं आपण जातो त्या पद्धतीने होडी जाते त्याप्रमाणे आमच्या गाड्या येतात, ते ऍक्सिडेंट होतात, अपघात होतात, लोकांच्या जीविताची अडचण निर्माण झालेली आहे। आणि प्रचंड खड्डे म्हणजे खड्ड्यांनीच रस्ता आहे की खड्डे तेच समजत नाही, असा परिस्थिती वाईट आहे। त्यांना वारंवार सांगितलं जातं, येतात नेहमी ते लाल माती काय टाकतात आणि चिखल करतात, परत ते चिखलाचा त्रास होतो। म्हणून आज त्यांनी आम्हाला निवेदन आम्ही अशासाठी द्यायला आलो की डांबराने रस्ते व्यवस्थित आणि ते शक्य नसेल तर पेवर ब्लॉकने खड्डे भरून चांगले सुस्थितीत आम्हाला दिवाळीच्या आत आम्हाला रस्ते तर भेटला पाहिजे। यासाठी आम्ही ग्रामस्थाच्या वतीने आलो, कुठला पक्षविषयात नाहीये, ग्रामस्थ म्हणून आलो। आणि जर तो त्या अगोदर केला नाही तर ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्व इथे उपोषणाला बसणार आहोत। फोंडा घाट ग्रामस्थांचा एकमुखी निर्णय झालाय, जर हे मुदत देऊन त्यांना 15 दिवस मुदत दिली, त्यात जर नाही झालं तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनेच उपोषण चालू करणार आहोत आणि साखळी उपोषण असेल आणि काय असेल ते आम्ही तेव्हा ती दिशा ठरवू, पण उपोषण आहे 100% जर नाही केलं त्यांनी तर। माजी आमदार राजन तेलींनी जिल्हा बँकेवर आरोप केलेत। याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता त्यांनी तेलींनाच सल्ले दिलेत। याबाबत काय म्हणालेत केसरकर, पाहूया। राजन तेली यांनी एक आता आरोप केलाय, ते असं म्हणतात की जिल्हा बँकेमध्ये मोठा घोटाळा आहे आणि त्याचे सूत्रधारक पालकमंत्री आहेत, असं त्यांनी एक आरोप केला। त्या संदर्भात आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार असं त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही, कारण जिल्हा बँकेचं काम हे आदरणीय शिवरामभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललं आणि त्यांचा समर्थपणे वारसा हे त्या ठिकाणी चालवला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे। त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळलेल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होतं का म्हणून। शेवटी बँक ही एक इन्स्टिट्यूट असते आणि त्याच्यामुळे लोकांच्या विश्वासावर बँका चालत असतात आणि महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट जिल्हा बँकेमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा समावेश आहे। त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जर आपण जनरल आरोप करायला गेलो तर त्याच्यामुळे बँकेचं नाव बदनाम होतं, याचा थोडंसं भान ठेवण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं। त्यांच्या आरोपाशी मी स्वतः सहमत नाही, कारण जिल्हा बँकेचं काम हे आदरणीय शिवरामभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये चाललं आणि त्यांचा समर्थपणे वारसा हे त्या ठिकाणी चालवला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे। त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये कुठे त्रुटी आढळलेल्या असतील तर जिल्हा बँकेचं नाव बदनाम होतं का म्हणून। शेवटी बँक ही एक इन्स्टिट्यूट असते आणि त्याच्यामुळे लोकांच्या विश्वासावर बँका चालत असतात आणि महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट जिल्हा बँकेमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा समावेश आहे। त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे जर आपण जनरल आरोप करायला गेलो तर त्याच्यामुळे बँकेचं नाव बदनाम होतं, याचा थोडंसं भान ठेवण्याची गरज आहे असं मला स्वतःला वाटतं। आतापर्यंत गोवा आणि महाराष्ट्राचे बॉर्डरवर फिरत होता। 27 सप्टेंबर पासून ते महाराष्ट्राचे सीमारेखामध्ये आलेलं आहे। आता ते कास सतोसे या गाव क्षेत्रात किंवा शेती जो आहे भातची शेती त्यावर फिरत आहे। फॉरेस्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र त्यांच्या बिहेवियरल त्यांच्या मूवमेंट पॅटर्न आता स्टडी करत आहे आणि आपण एक 2-3 चांगले स्पॉट्स आयडेंटिफाय पण केलेले आहे, ज्यावर आपण त्यांना बेशुद्ध करून रेस्क्यू करू शकतो।
साहेब महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे वेटेरिनरियनची सुविधा पण उपलब्ध आहे. त्यांचा आपण अनुभव या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये घेणार आणि महाराष्ट्र डिपार्टमेंटने कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटची पण हेल्पची एक पत्र त्यांना पण दिलेलं आहे आणि ते पण एक्सेप्ट केलेलं आहे. कर्नाटक फॉरेस्ट डिपार्टमेंटची आपण एक हेल्प घेणार आणि जो टेक्निकल एक्सपर्ट्स आहे, सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहे, सेंट्रल कमिटीचे मेंबर्स आहे, डॉक्टर मनोहरन किंवा जो भी ॲनिमल रेस्क्यू केली वेगळी वेगळी संस्थान आहे ज्यांच्या आपल्याला हेल्प लागणार, आपण त्यांची हेल्प पण घेऊ शकतो. त्या ओंकार हत्तीची वय अंदाजे 10 ते 12 वर्षांची आहे आणि ते ॲनिमल जास्त ॲग्रेसिव्ह नाही, पण शेतपीकचं नुकसान थोडा जास्त होत आहे ते मान्य आहे. आपण एक प्रयास करत आहे की लोकांचे जो शेतपीक नुकसानचे केसेस आहेत ते आपण 15 से 20 दिवसामध्ये त्यांना क्लिअर करू आणि लोकांना मुआवजा वाटप करू. लोकांकडून माझी ही अपेक्षा आहे की तुम्ही हत्तीचे समोर किंवा हत्तीचे जवळपास जाऊ नका. हत्तीला कम्प्लिटली अवॉइड करा आणि कोणाला ते दिसले हत्ती जंगलामध्ये किंवा शेतीमध्ये एक पटकन फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करा. फॉरेस्ट डिपार्टमेंट सगळी तुमची हेल्प करेल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्वरित मिळावी आणि त्यांची खावटी शेती कर्ज माफ व्हावेत या प्रमुख मागण्यांसाठी 9 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव कृषी मंत्री हटाव नावाचं तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केली आहे. आता डिक्लेअर केलं 9 तारीखच्या आंदोलनाची दिशा. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रांतिकचा सदस्य म्हणून मी आघाडीचा एक घटक पक्ष या नात्याने संपूर्ण राष्ट्रवादीचा या आंदोलनाला पाठिंबा देत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी यांना सगळ्यांना विनंती करतो की 9 तारीखच्या या ढोल बजाव आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हा. लोकांना नुकसान भरपाई वेळेवर का मिळत नाही याचं प्रमुख कारण असं आहे की केंद्र सरकारचा विमा हप्त्यातला वाटा आणि राज्य सरकारचा विमा हप्त्यातला वाटा हा लवकर जमा विमा कंपनीकडे गेला जात नाही. त्या विमा कंपनीचा रूल कसा आहे की जोखीम संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत लोकांना भरपाई मिळाली पाहिजे. त्यांनी काय केलंय, MOU जो साईन केलाय, सामंजस्य करार सरकारबरोबर जो विमा कंपनीने केलाय त्याच्यामध्ये 1 महिन्याचं टाकून किंवा काय टाकलंय त्यांनी की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने विमा हप्ता दिल्यानंतर 1 महिना, त्यांचा जो विमा हप्त्याचा वाटा आहे केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा तो दिल्यानंतर 1 महिन्याने. केंद्र सरकार आणि राज्य सरकार विमा हप्ताच वेळेवर जमा करत नाही, त्यामुळे हा उशीर येतो. फळपीक विम्याच्या संदर्भात सातत्याने आम्ही कृषी विभागाकडे, विमा कंपनीकडे सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय आणि आज असलेल्या महाविकास आघाडीच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे आज भारत कृषी विमा कंपनीला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव आज कृषी विभागाकडनं देण्यात आलेला आहे. पण आजही नियमाप्रमाणे जवळजवळ 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 24 यामध्ये साधारण आंब्यासाठी 33,496 शेतकऱ्यांनी जवळजवळ 11 कोटी म्हणजे 11.5 कोटी रुपये विम्याचा हप्ता भरलेला आहे आणि काजूसाठी साधारण जे आहे साधारण एक 10,000 शेतकरी जे आहेत या 10,000 शेतकऱ्यांनी साधारण 4 कोटी म्हणजे जवळजवळ 14 कोटी रुपये विम्याचा हप्ता 30 नोव्हेंबर 24 भरलेला आहे. आणि हवामान आधारित जो काही बदल झालेला आहे या बदलाप्रमाणे विमा कंपनीने 30 जून पूर्वी या ठिकाणी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणं हा विमा कंपनीचा त्या ठिकाणी सर्वसाधारण नियम आहे. अद्यापही त्याचा कोणताही डाटा विमा कंपनीकडनं प्रसिद्ध झालेला नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त 2च फळपीक मोठ्या प्रमाणात होतात, आंबा आणि काजू. आणि या दोन्ही फळपीक विम्यामध्ये गेले 3-4 वर्ष शेतकरी सातत्याने हप्ता भरत आहेत आणि 10% शेतकरी हप्ता भरत आहेत आणि इतर केंद्र आणि राज्य सरकार इतर हप्ता जो आहे, इतर हप्त्याचा भाग हा राज्य आणि केंद्र शासन भरत आहे. परंतु विमा कंपन्या एवढ्या मुजोर झालेल्या आहेत की खरं तर हा हप्ता नोव्हेंबर, सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये भरल्यानंतर जून जुलैमध्ये विम्याची रक्कम देणं शेतकऱ्यांना अपेक्षित असतं. परंतु जून जुलै जाऊन आज ऑक्टोबर महिना आला, कारण शेतकरी त्या विम्यातनं खतं, इतर जी शेतीसाठी आंबा पिकासाठी लागणारी
जी काही साधन सामुग्री असेल ती त्या शेतकरी घेऊ शकत असतो. परंतु आता आंब्याचा सीझन सुरू झालाय तरी अजून ही रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळाली नाही. आता या संदर्भात सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आंदोलन केलं आणि दिवाळीच्या आधी ही रक्कम जमा झाली होती, परंतु त्यावेळी सरकारने भरली नव्हती रक्कम. आता सरकारने भरली परंतु ही इन्शुरन्स कंपनी देत नाही. खरं तर गेले 6 महिने आम्ही वेगळ्या स्वरूपात लेखी पाठपुरावा सावंत साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. पालकमंत्र्यांनी एक बैठक घेतली. सातत्याने सांगत असतात की अधिकाऱ्यांना आमचा अंकुश आहे, अधिकाऱ्यांनी असं वागावं तसं वागावं, परंतु या सगळ्या कृषी विभागाचे अधिकारी असतील किंवा इन्शुरन्स कंपन्यांच्या कर्मचारी अधिकारी असतील यांनी पालकमंत्र्यांना केराची टोपली दाखवली आहे आणि त्यांनी ज्या मीटिंग मध्ये सांगितलं त्यातलं एकही त्यांनी केलं नाही. एकच मीटिंग झाली, त्या मीटिंग मधला पाठपुरावा केला नाही आणि त्यामुळे नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन. आम्ही 2-4 वेळा जिल्हाधिकाऱ्यांना, नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटलो आणि आता नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन शेतकऱ्यांना रक्कम मिळाली पाहिजे. आणि खरं तर ही रक्कम 125 कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे आणि अजूनही डाटा दिला नाही. म्हणजे किती शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार याचा डाटा सावंत साहेब सातत्याने मागतायत, परंतु डाटा अजूनही इन्शुरन्स कंपनीने दिला नाही. आणि त्यामुळे आता इन्शुरन्स कंपनी बॅकलिस्ट झाल्यानंतर नवीन ती बॅकलिस्ट झाल्यानंतर ती आता काय करते हा सुद्धा प्रश्न आहे, कारण ते बॅकलिस्ट झाल्यानंतर ते पैसे देतील की नाही. आणि त्यामुळे सतीश सावंतांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या आंदोलनाला फक्त पक्षीय लोकांनी नको तर सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा आपला आवाज उठवण्यासाठी खरं तर महाराष्ट्राच्या इतर भागात शेतकरी जसे एकत्र असतात तसेच आपण शेतकरी या जिल्ह्यातील एकत्र आलं पाहिजे, तरच ही रक्कम योग्य आणि वेळेत आपल्याला मिळेल. आणि त्यामुळेच येणाऱ्या गुरुवारच्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी आपण शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो. राज्यातील नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षणं जाहीर झाली असून कणकवली नगरपंचायतीचा आगामी नगराध्यक्ष हा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी प्रवर्गाचा असणार आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत मुख्य लढत भाजप विरुद्ध ठाकरे शिवसेना अशीच असणार आहे. साहजिकच या दोन्ही पक्षांचे नेते नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून कोणाला संधी देत आहेत आणि कणकवली शहराचा 7वा नगराध्यक्ष होण्याचा मान कोण पटकावणार, त्यात या आरक्षणाचा कोणाला फटका बसणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर. राज्यातील नगरपंचायती, नगर परिषदा यांच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षणं आज जाहीर झाली आहेत. अर्थातच कणकवली नगरपंचायतीचं नगराध्यक्षपद हे नागरिकांचा मागास प्रवर्ग अर्थातच ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झालेलं आहे. साहजिकच आता कणकवलीकरांना उत्सुकता लागून राहिलेली आहे की कणकवलीचा पुढील नगराध्यक्ष कोण असणार. कणकवली शहराचं आरक्षण मागील वेळेप्रमाणे भलेही खुल्या प्रवर्गासाठी जाहीर झालेलं नसलं, आज जरी ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झालेलं असलं तरीही किरकोळ अपवाद वगळता इच्छुक उमेदवार जवळपास तेच आहे. कणकवली नगरपंचायतीची आता होणारी जी निवडणूक आहे ही निवडणूक कणकवलीचा 7वा नगराध्यक्ष ठरवणार आहे. आतापर्यंत ज्या 6 जणांनी नगराध्यक्षपद उपभोगलं आहे त्यामध्ये 2 पुरुष आहेत तर 4 महिलांचा समावेश आहे. कणकवली नगरपंचायतीची सर्वात पहिली निवडणूक ही 2003 साली झाली. अगदी अटीतटीची झालेली ती लढत होती आणि त्यामध्ये तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संदेश पारकर यांनी तत्कालीन शिवसेनेचे उमेदवार गणेश उर्फ बंडू हळणे यांचा पराभव करत कणकवलीचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावला होता. 2008 साली कणकवली नगरपंचायतीची दुसरी निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडायचे होते. पहिल्या 2.5 वर्षासाठी मेघा कांगण तर पुढच्या 2.5 वर्षासाठी कैलासवासी सायगी मारणकर या नगराध्यक्ष झाल्या. 2012 कणकवली नगरपंचायतीची तिसरी निवडणूक झाली. ही निवडणूक देखील नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडण्याची होती. यावेळी पहिल्या टर्मसाठी प्रज्ञा खोत तर दुसऱ्या टर्मसाठी माधुरी गायकवाड नगराध्यक्ष झाल्या होत्या. 2018 कणकवली नगरपंचायतीची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली होती, कारण कधी काही एकमेकांचे गुरु शिष्य असलेले संदेश पारकर आणि समीर नलावडे हेच दोघे परस्परांच्या विरोधात उभे ठाकले होते. तेव्हाही झालेल्या त्या अटीतटीच्या लढतीत समीर नलावडे यांनी आपले एकेकाचे राजकीय गुरु असलेले संदेश पारकर यांचा 36 मतांनी पराभव केला होता. आणि त्यानंतर आता ही पुन्हा एकदा निवडणूक होत आहे. कणकवलीचं नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे अर्थातच त्याचा सर्वाधिक मोठा फटका बसला आहे उबाटा शिवसेनेचे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांना. सुशांत नाईक मागील अनेक काळापासून कणकवली नगरपंचायतीची तयारी करत होते. नगराध्यक्षपद समजा ओपनसाठी जाहीर झालं असतं तर सुशांत नाईक हे नक्कीच निवडणूक लढवणार होते. मात्र हे नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर झाल्यामुळे सुशांत नाईक यांचा पत्ता कट झाला आहे. पण दुसऱ्या बाजूला
ओबीसी प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद जाहीर झाल्यामुळे कणकवलीचे मागील टर्मचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांना पुन्हा एकदा संधी प्राप्त होणार आहे। नलावडे यांच्यासोबतच उपनगराध्यक्षपदी काम केलेले बंधू हरणे यांनाही संधी प्राप्त होणार आहे। हे दोन्ही भाजपच्या वतीने निवडणूक लढवण्यास भले इच्छुक असले तरी त्यांचे नेते नारायण राणे, नितेश राणे हे काय भूमिका घेतात, कोणाला उमेदवार देतात हेही पाहणं येणाऱ्या काळामध्ये औत्सुक्याचं ठरणार आहे। दुसऱ्या बाजूला गतवेळच्या निवडणुकीमध्ये पराभव स्वीकारावा लागलेले आणि यापूर्वी कणकवली शहरावरती नेहमीच प्राबल्य राखून असलेले सध्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर हे सुद्धा या निवडणुकीमध्ये उतरतात की नाही हा सुद्धा एक सर्वांना एक उत्सुकतेचा प्रश्न आहे। वास्तविक संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती वर्षानुवर्षे राजकीय वर्चस्व होतं, मात्र याच वर्चस्वाला एकेकाचे त्यांचे शिष्य असलेले समीर नलावडे यांनी 2018 सालच्या निवडणुकीमध्ये हादरा दिला होता। त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये संदेश पारकर काय भूमिका घेतात याचीही कणकवलीकरांना उत्सुकता आहे। सोबतच संदेश पारकर यांचे बंधू आणि कणकवली नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर हे देखील नगराध्यक्षपदासाठी आता इच्छुक आहेत। तर कन्हैया पारकर हे या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवतील का, त्यांचा पक्ष त्यांना संधी देईल का, ही सुद्धा एक उत्सुकता कणकवलीकरांना लागून राहिली आहे। नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं असलं तरी कणकवलीकरांमध्ये अद्याप त्याची जास्त चर्चा होताना दिसत नाही। मात्र अवघ्या 2 दिवसानंतर नगरसेवकांची आरक्षण प्रक्रिया होणार आहे आणि त्यानंतर कणकवली शहरामध्ये नक्कीच राजकीय गरमागरमी होताना दिसणार आहे। कणकवली हे राजकीयदृष्ट्या नेहमीच संवेदनशील शहर राहिलं आहे। यावेळीची नगराध्यक्षपदाची आरक्षण प्रक्रिया लक्षात घेता, पडलेलं आरक्षण लक्षात घेता कणकवलीच्या राजकारणामध्ये विशेष असे काही बदल झालेले दिसत नाही। त्यामुळे येणारी निवडणूक ही शांततेमध्ये होईल की आतापर्यंत अशा निवडणुका असंवेदनशील वातावरणामध्ये झाल्या तशाच होतील असाही प्रश्न आता कणकवलीकरांना पडला आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरोडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली। कार जाळपोळ प्रकरणातील कार्यकर्त्यांवरील पोलीस कारवाईच्या निषेधार्थ सोमवारी 6 ऑक्टोबरला दोडामार्ग बाजारपेठ बंदची हाक देण्यात आली आहे। मुख्य बाजारपेठेत पिंपळेश्वर येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दोडामार्गच्या फलकावर ही बंदची हाक देण्यात आली होती। याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। बाजारपेठ बंद ठेवत या आंदोलनाला साथ देण्यात आली। पाहुयात दोडामार्ग बाजारपेठेतील ही दृश्य। वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर या नगराध्यक्षपदासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची मात्र गर्दी पाहायला मिळणार आहे। अनेक जण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आपल्याला या पुढील काळात पाहायला मिळणार आहेत। निवडणुकीची प्रक्रिया ज्याप्रमाणे पुढे जाणार आहे त्याप्रमाणे इच्छुकांची गर्दी या नगराध्यक्षपदासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहे। दरम्यान हे आरक्षण आज जाहीर झालेलं आहे। वेंगुर्ले तालुक्याचा, वेंगुर्ले शहराचा जर विचार करता सध्या वेंगुर्ले शहरामध्ये भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे शिवसेना असेल यांचा जास्तीत जास्त प्रमाणात प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय। त्याच्याच तोडीला तोड महाविकास आघाडी सुद्धा
वेंगुर्ले शहरात आपल्याला पाहायला मिळते। अनेक जण नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, मात्र सगळ्यांचं लक्ष होतं ते आरक्षणाकडे लक्ष लागून राहिलं होतं आणि हे आरक्षण आज जाहीर झालेलं आहे। आरक्षण जाहीर झाल्यानंतर, सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेकांचे इच्छुक जे आहेत ते अनेक इच्छुक चेहरे आपल्याला या पुढील काळात पाहायला मिळणार आहेत। मात्र मागच्या कार्यकारिणीचा विचार करता वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण जाहीर झालेलं होतं आणि हे आरक्षण या आरक्षणावरती भारतीय जनता पार्टीकडून दिलीप गिरप हे नगराध्यक्षपदी विराजमान झालेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी वेंगुर्ले शहरामध्ये उत्तम त्यांचं काम आपल्याला पाहायला मिळालेलं होतं। त्यानंतरचा बराच काळ मध्ये गेल्यानंतर आता पुन्हा एकदा वेंगुर्ले नगर परिषदेसाठी हे सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे। अनेक चेहरे इच्छुक आहेत। दरम्यान यानंतर 8 ऑक्टोबर रोजी, बुधवारी 8 ऑक्टोबर रोजी वेंगुर्ले नगर परिषदेच्या सभागृहामध्ये नगरसेवक पदासाठी आरक्षण सोडत ही होणार आहे आणि ही आरक्षण सोडत सुद्धा याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे। जे 17 प्रभाग होते त्याचे 17 प्रभाग चे आता 20 प्रभाग झालेले आहेत। अनेक काही प्रभागांमध्ये या ठिकाणी बदल झालेले आहेत आणि हे बदल झाल्यानंतर त्या प्रभागात कोणतं आरक्षण पडतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी कोणाला याची संधी मिळते हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे। मात्र ज्याची प्रतीक्षा लागून राहिलेली होती ते नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आजच जाहीर झालेलं आहे आणि हे जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या आता कामाला सुद्धा आपल्याला वेग आलेला पाहायला मिळणार आहे। अनेक इच्छुक जे आहेत ते आपल्याला या संपूर्ण नगर परिषदेच्या प्रक्रियेमध्ये पाहायला मिळणार आहेत। कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। आपल्यासोबत आहेत उभाटा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत। सतीश सावंत हे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे आणि तसं वृत्त एका वृत्तवाहिनीने दिलं आहे। या संदर्भात आपण सतीश सावंत यांच्याशी बोलत आहोत। सावंत साहेब, तुमच्या भाजप प्रवेशाची चर्चा सातत्याने होते आहे, त्याच्यामध्ये काय करते आहे? मला वाटतं 19 मध्ये मी उभाटा शिवसेनेत आल्यापासून ही सातत्याने 4-4 महिन्यांनी चर्चा केली जाते। चर्चा काय झाली याच्याबद्दल मला कोणत्याही प्रकारची माहिती नाही आहे। ज्या वृत्तवाहिनीने ही बातमी दाखवली असेल, माझी तुम्हाला विनंती आहे की त्या वृत्तवाहिनीने जी बातमी दाखवली आहे त्या सोर्सपर्यंत जाऊन त्यांच्याकडनं जर काय पुरावा असेल तर त्यांच्याकडनंच या संदर्भात आपण ही माहिती जी आहे त्यांच्याकडनं याची माहिती जाणून घ्यावी अशी मी आपल्याला या संदर्भात विनंती करतो आहे। सावंत साहेब, पण यापूर्वी सुद्धा तुमची पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत भेट झाली होती, तुम्ही एका व्यासपीठावरती एकत्र होता, तेव्हा सुद्धा प्रवेशाची चर्चा रंगली होती। त्यामध्ये 13 जुलै 2025ला मी कनेडिगट शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे। आमच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे विश्वस्त आहेत ते काम करत आहेत। त्यापैकी काही विश्वस्तांचं म्हणणं होतं की पालकमंत्री नितेश राणे यांना कार्यक्रमाला बोलवावं। अध्यक्षांना त्यांनी मी त्याला संमती दिली। त्या शैक्षणिक कार्यक्रमाला आले। त्याही कार्यक्रमानंतर पालकमंत्र्यांनी आपली भूमिका सांगितली की हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शैक्षणिक कार्यक्रम आहे, त्या नजरेने आपण पाहू नका। आणि त्या बातम्या सुद्धा त्यावेळच्या असलेल्या वेगवेगळ्या वृत्तवाहिनींनीच पसरवलेल्या होत्या आणि त्यानंतर मला वाटतं 4 दिवस बातम्या चालल्यानंतर त्या बातम्या थांबल्या। तशाच प्रकारच्या आता ज्या काही बातम्या आहेत त्या काही दिवसांनी ह्या बातम्या आपोआप थांबतील। सावंत साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सत्ताधाऱ्यांची जी कामगिरी आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात काय? मी आज एकंदरीत समाधानी म्हणणार नाहीये, कारण एवढ्यासाठी आहे की आजच एक आंदोलनाची घोषणा केली आहे। काजू आणि आंब्याचे पैसे, हे विम्याचे पैसे 30 जूनला मिळाले पाहिजेत। अद्यापही शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाहीये। पूरग्रस्तांचे काही पूर्वीचे पैसे मिळालेले नाहीये। शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत। शेतकऱ्यांचं खावटी कर्ज असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, काही विकासाच्या बऱ्याचशा घोषणा होत्या। आज रस्त्याच्या बाबतीत जर म्हणाल तर बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत। निधी आणला जातो आहे, पण मला वाटतं जनतेच्या प्रतिक्रिया ज्या ऐकतोय आज म्हणावं तसं त्यांचं या असलेल्या विकासामध्ये मला समाधान दिसत नाही। आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद। हे होते सतीश सावंत। भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा होत आहेत, जी वृत्त दिली जात आहेत ती साफ खोटी आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणत्याही राजकीय पक्षाचा पुरस्कार करत नाही, तर तो फक्त हिंदुत्वाचा पुरस्कर्ता आहे। देशविरोधी शक्तींकडून हिंदू समाजाला तोडण्याचं काम सुरू झालं असून सर्वांनी याबाबत जागृत राहणं आवश्यक आहे, असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे रत्नागिरी विभागाचे मंत्री विवेक वैद्य यांनी केलंय।
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा श्री विजयादशमी उत्सव मालवण कुंभारमाड येथील जानकी मंगल कार्यालयात साजरा करण्यात आला। यावेळी विविध प्रात्यक्षिक सादर करण्यात आली। राजेश वळंजू यांनी उपस्थितांना संघ मंत्र दिला। घनश्याम मांजरेकर यांनी अमृत वचन तर मंदार सांबार यांनी जाग उठा है आज देश का वह सोया अभिमान हे वैयक्तिक गीत सादर केलं। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य मन, मनगट आणि मेंदूला ऊर्जा देणारं असतं आणि याच ऊर्जेच्या जोरावर संघाचा स्वयंसेवक घडतो। अनेकदा बंदी आली तरी स्वयंसेवकांच्या बळावर संघाचा 100 वर्षांचा प्रवास आजही सुरू असल्याचं विश्व हिंदू परिषदेचे रत्नागिरी विभागाचे मंत्री विवेक वैद्य यांनी म्हटलंय। डॉक्टर हेगेवारांचे लहानपणीच हे सगळे गुण देशभक्तीचे दिसलेले, मग तो मिठाईचा पुडा फेकून देणं असो, वंदे मातरम शाळेमध्ये म्हणणं असो, नाहीतर सीताबर्डीच्या किल्ल्यावरचा युनियन जॅक काढायचा आणि त्या ठिकाणी भगवा ध्वज लावायचा, यासाठी बालसुलभ भावनेने भुयार खणण्याचा कार्यक्रम असतो, हे सगळं त्यांनी लहानपणी केलेलं आहे। लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, त्याप्रमाणे हे सगळं लहानपणी त्यांनी केलेलं आहे। त्यावेळेचं काँग्रेस हे जे प्रतिनिधी करणारी संस्था होती इंग्रजांच्या विरुद्ध, त्याच्यामध्ये ते काम करायला लागले, अगदी अखिल भारतीय स्तरापर्यंत ते काम करायला लागले। पण ते सुद्धा खरं असताना अनेकांशी चर्चा करत असताना त्यांना काही समाधान होईना। स्वतः डॉक्टर होते आणि त्यामुळे जसा एक डॉक्टर करतो की एखाद्या रुग्णाचा आजार समूळ नाहीसा करायचा, तसं या हिंदू समाजाला लागलेला रोग, त्याला झालेला आजार हा जर समूळ नाहीसा करायचा असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे याचं ते चिंतन करत होते। जो हिंदू समाज आहे याला जर आपण संघटित केलं, याला जर सामर्थ्यवान बनवलं, याच्या मनातली जर भीती काढून टाकली तर या देशाचं चित्र बदलून जाईल, हा देश परम वैभवाला जाईल। ज्या धर्मामध्ये सगळे देव शस्त्रधारी आहेत, दत्तगुरु संन्यासी आहेत, पण त्यांच्या हातात सुद्धा त्रिशूळ आहे। रामाचं आपण उदाहरण सगळ्यांनी ऐकलं असेल की वनवासात गेलेल्या रामाने बाकी सगळं त्याग केला, राज्याच्या ऐश्वर्याचा सगळ्याचा, पण धनुष्यबाण सोडलं नाही, शेवटपर्यंत ते धनुष्यबाण आपल्या बरोबर ठेवलं। त्याचा वारसा सांगणारा हिंदू समाज मात्र असा का? कारण आज त्याला त्याचा विसर पडलेला आहे। स्वतःची ओळख, स्वजागरण जे व्हायला पाहिजे ते तसं होत नाही, आणि म्हणून त्याला त्याच्या स्वची ओळख करून देऊया, असं करून त्या हिंदू समाजाला संघटित करूया, त्याची भीती घालूया, असं डॉक्टरांनी ठरवलं। आणि म्हणून ते सगळ्या महापुरुषांना, त्यावेळेच्या मोठमोठ्या लोकांना ते भेटले। एक जसं वाक्य सांगतात की सत्य पायात चप्पल घालेपर्यंत असत्य गावभर हिंडून आलेलं असतं। आज अशा प्रकारचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे। मग ते कबूतरखान्याचा विषय असेल, याचा आणखीन एखादा कुठला तरी विषय असेल, पण 2 जातींमध्ये, 2 पंथांमध्ये, 2 प्रांतांमध्ये अशा प्रकारचा भेदभाव कसा निर्माण केला जाईल असे ठरवून प्रयत्न केले जातील पुढच्या काळात। आपण सावध राहायला पाहिजे। सुरुवातीला असं वाटतं ते सगळं शब्दावळी सगळी त्याची आकर्षक प्रभावी असते, आणि हे चांगलं काम आहे एकदम, हे सगळं पर्यावरणाचं काम करतायत। मग पर्यावरणाचं काम करतायत तर त्यांना फक्त होळीच कशी दिसते, त्यांना आमचे सगळे सण कसे फक्त दिसतात, हे नंतर लक्षात येतं, तोपर्यंत उशीर झालेला असतो। आणि म्हणून अशा प्रकारचं हे लक्षात घेऊन हा जो सगळा डाव अराष्ट्रीय शक्तींचा, विरोधकांचा, विरोधी शक्तींचा म्हणजे आपण देशाच्या विरोधी शक्तींचा, हा सगळा वेळच्या वेळी आपण सगळ्यांनी हाणून पडला पाहिजे, जागृत आपण सगळ्यांनी झालं पाहिजे। पुढच्या सगळ्या कालखंडामध्ये आपण एक हिंदू म्हणून मला काय काय करता येऊ शकेल माझ्या स्तरावर, या सगळ्या प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा। आणि हा जो सगळा एक राष्ट्र यज्ञाचा, हा जो एक सगळा राष्ट्र यज्ञ सुरू झालेला आहे, गेली 100 वर्ष हा प्रज्वलित झालेला आहे, याच्यामध्ये आपली सुद्धा एक संविधा आपण सर्वांनी टाकावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो। डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की या देशामधलं हिंदूंचं कोणतेही कार्य हे राष्ट्रीय कार्य आहे, आणि त्यामुळे या संघटनेचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं असलं पाहिजे, आणि त्याप्रमाणे ते नाव निश्चित झालं। गुरु तर हा कोणी व्यक्ती नाही, तर जो प्राचीन परंपरा असलेला, प्रेरणा देणारा गुरु गोविंद सिंग, छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, सगळे संत देवदेवता यांनी आपल्या बरोबर बाळगलेला असा भगवा ध्वज आमच्या गुरुस्थानी राहील। आपल्याला माहिती आहे 1925 साली संघाची स्थापना झाली, आणि संघ हा नागपूरपासून वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या गावामध्ये पसरायला सुरुवात झाली, आणि माधवराव माधवमुळे त्यावेळेचा 10वी झालेला एक स्वयंसेवक
हा 10वी संपल्यानंतर आपल्या गावी ते चिपळूण राहायला निघाला आणि डॉक्टर हेडगेवार यांनी संघ स्थापन केला. तर ते त्याला सोडायला त्या स्टेशनवर आले. तो जेव्हा चिपळूणला आला त्याच्यानंतर त्यांनी चिपळूणमध्ये संघाची स्थापना केली आणि त्याची एक बातमी तेव्हाचं वृत्तपत्र सागर ह्या वृत्तपत्रामध्ये आली आणि ते वृत्तपत्र मालवणमध्ये जेव्हा मालवणमध्ये आल्यानंतर मालवणमधल्या सगळ्या तरुणांना असं वाटायला लागले की संघाची स्थापना झालेली आहे तर ह्याची सुरुवात आपल्या मालवणमध्ये पण व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन असा एक हे केला की संघाची सुरुवात आपल्या इथे झालेली आहे. आणि मग त्याचे अध्यक्ष असतील कार्यवाहक कोषाध्यक्ष अशी एक बातमी ही अशाच प्रकारे त्या वृत्तपत्रा सागर वृत्तपत्राच्या माध्यमातून ही चिपळूणला पोचली. आणि माधवराममुळे जसं सांगितलं की 10वी झालेला त्यावेळेपासूनच कुठलाही संघाचा कार्यकर्ता मालवणला तर गेलेला नाही पण संघाची सुरुवात कशी काय झाली हे बघण्यासाठी माधवराममुळे मालवणला आले. आणि त्यांनी सर्व जे तरुण होते त्याला खंडाळेकर त्याच्यानंतर विद्याधर जोशी अशा तरुणांना ते भेटले आणि त्यांना ह्या संघ स्थापनेमागचा उद्देश हा व्यवस्थित समजून सांगितला. आणि त्याच्यानंतर 1936 साली ही संघाची सुरुवात मालवणमध्ये झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य म्हणजे इस्लामिक आक्रमणांविरोधात दिलेला लढा. ज्यांनी मंदिरं धर्मस्थळ तोडली, हिंदू महिलांचा छळ केला, धर्मांतर केलं त्याविरोधात हा लढा दिलाय. महाराजांच्या सैन्यात कोणीही मुस्लिम नव्हते. 1-2 काही दिवस शिकण्यासाठी असेल त्यांनी सापांना कधीही दूध पाजलं नाही असं मत मंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलंय. स्वराज्य म्हणजे जे काय लढाई महाराजांनी इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात लढली. स्वराज्य स्थापन करणं म्हणजे ज्या मुघलांनी ज्या इस्लामिक आक्रमण करणाऱ्या लोकांनी आपली मंदिरं तोडली, आपले धर्मस्थळे तोडले, आपल्या हिंदू माता भगिनींना छळ केलं, त्यांचा धर्मांतर केलं, त्यांच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आम्ही असंख्य वेळी सांगतो, जे मेंदळेजींनी पण सांगितलंय, स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान लढाई होती, ती काय दुसरी कुठली लढाई नव्हती. आणि खरंच आहे, मेंदळेजींनी पण उल्लेख केला, आमचा पण तोच अभ्यास आहे. महाराजांच्या सैन्यामध्ये कोणच मुसलमान नव्हतो, सगळेचे सगळे हिंदू होते. 1-2 इकडे तिकडे कोण आपला तज्ज्ञ म्हणून शिकण्यासाठी 2-5 दिवस घेतले असले तरी पण सैन्यामध्ये फक्त ना फक्त हिंदूच होते, कोणीही मुसलमान त्याच्यावर. कारण ती लढाईच मुसलमान आक्रमकाविरुद्ध होती, इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होती. त्यांच्याच आपल्या सैन्यामध्ये पाळून उपयोग काय आम्हाला? सापांना दूध पाजलं तर साप पहिला आम्हालाच चावणार, त्यांना कधी चावणार समोरच्या लोकांना? बरोबर आहे की? म्हणून ह्या गोष्टी आपल्याच मुलांमुलींपर्यंत पोचलं पाहिजे. कारण समोर मदरशांमध्ये हेच तर शिकवलं जातं. मदरशांमध्ये अजून काय शिकवलं जातं? कधी जाऊन बघा मदरशांमध्ये. इस्लाम बद्दल जास्त कडवट कसं होणं, इस्लामच्या बद्दल जास्त माहिती कशी देणं, मोहम्मद पैगंबरांपासून सगळेच त्यांच्या धर्मगुरूंबद्दल व्यवस्थित माहिती त्यांच्या मुलामुलींपर्यंत पोहोचवणं, पुढच्या पिढींपर्यंत पोहोचवणं, ह्यालाच तर मदरशांमध्ये शिकवलं जातं. तिथे काय हिंदीमध्ये शिकवलं जात नाही, उर्दूमध्ये शिकवलं जातं. हिंदी तिथे विचारत नाही. सिंधुदुर्ग जिल्हा बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे. त्याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं लक्ष वेधलंय. मी युतीत असल्यानं जास्त काही बोलू शकत नाहीत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पुढची दिशा ठरवतील असं मत माजी आमदार राजन तेली यांनी व्यक्त केलंय. 30 तारीखला एक बातमी प्रसिद्ध झाली की राजन तेली आणि 8 जणांवर सीबीआय सुप्रिंटेंडंट ऑफ पोलीस यांनी पत्र पाठवले वगैरे अशा प्रकारची बातमी झाली. पण आज नीतीपर्यंत मला कुठल्याही प्रकारची नोटीस या ठिकाणी मिळालेली नाही. या संदर्भात माझा खुलासा असा आहे की यापूर्वी सुद्धा जिल्हा बँकेने नितेश राणेंच्या दबावाखाली तिथे पोलिटिशियनला पण 2 वेळा तक्रारी वर्षभरात केल्या, तर त्याचा काही उपयोग झाला नाही त्यांनी चौकशी केल्यानंतर. म्हणून त्यांनी हा पत्रव्यवहार केला. पण हे प्रसिद्ध झाल्यानंतर 1 तारखेला मी सविस्तर प्रेस घेतली आणि त्याच दिवशी मी या सगळ्या संदर्भातलं माननीय पोलीस महासंचालक असतील, एसपी असतील, आयजी असतील यांच्याकडे मागणी केली की जे आता बँकेत प्रकार चालू झालेले आहेत त्या संदर्भातली चौकशी करा, अशा प्रकारची मागणी केली. ही मागणी
की मी प्रवेश केल्यानंतर केलेलं नाही. आज प्रश्न असा आहे की मी युतीमध्ये आहे, मला कुठल्याही प्रकारचं या संदर्भात आज बोलता येणार नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब या सगळ्यांशी बोलून त्यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घालून ते जसं मार्गदर्शन करतील तशी पुढची दिशा राहील. आज तरी मी या ठिकाणी बोलणार नाही. फक्त मी एवढंच आजच्या माध्यमातून सांगेन की हे आजचं नाही आहे. गेली 8 महिने नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँक असेल, कोऑपरेटिव्ह कमिशनर असेल, जॉईंट कमिशनर असेल, या सगळ्यांशी पत्रव्यवहार 8 महिन्यापासून माझं चालू होता. ही जिल्हा बँक आणि कोकणातलं सहकार टिकलं पाहिजे, कारण बाकी दुसरं कोकणात जिल्हा बँकेशिवाय सहकारमध्ये मोठं काम नाही आहे. आणि म्हणून मी 8 महिने गप्प होतो. परंतु ही बँकेने आणि नितेश राणे यांनी चूक केल्यामुळे मला हे या ठिकाणी उघड सगळं करावं लागलेलं आहे. ही बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे आणि ती भावना मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार. धन्यवाद. कणकवलीत दिवाळी बाजार भरणार असून यातून बचत गटांना थेट मार्केट मिळणार आहे. भाजप पुरस्कृत आणि समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित हा दिवाळी बाजार भरणार आहे. 15 ते 19 ऑक्टोबर या कालावधीत याचं आयोजन करण्यात आलंय. याचा शुभारंभ मंत्री नितेश राणेंच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, किशोर राणे, बाबू गायकवाड, माजी नगरसेवक अभिजित मुसळे, भाजप शहराध्यक्ष अण्णा कोदे, गौरव हरणे उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी कणकवली शहर पुरस्कृत समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजार आपण भरवत आहोत. गेली अनेक वर्ष कणकवली नगरपंचायत भारतीय जनता पार्टी प्रामुख्याने नितेश राणे साहेब, मंत्री साहेब यांच्या ताब्यात दिल्यानंतर जनतेने या महोत्सवाचे आणि अशा बऱ्यापैकी कणकवली शहरामध्ये आपण इव्हेंट साजरे करतो. तर दिवाळी बाजारची रूपरेषा अशी आहे की प्रामुख्याने आपण दिवाळी बाजार हा अशासाठी भरवतो की कणकवली शहरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आपला रोजगार निर्मिती करतात आणि या महिलांना कुठेतरी योग्य व्यासपीठ दिलं पाहिजे या उद्देशाने आपण हा दिवाळी बाजार भरवतो. त्यात प्रामुख्याने बरेच बचत गट आहेत कणकवली शहरामध्ये जे दिवाळीचे जो फराळ आपला दिवाळीला प्रामुख्याने आपण करतो ते फराळ त्यांना या दिवाळी बाजारमध्ये आपला स्टॉल लावून त्याची विक्री करता येईल. त्यानंतर आपण दरवर्षीप्रमाणे कणकवली तालुक्यातले कुंभार समाजातील लोकांसाठी जे त्यांच्या हाताने तयार केलेली जी काही भांडी आहेत, पंत्या असतील, मडकी असतील, वॉटर बॅग असेल किंवा पाण्याचे टँक असेल, अशा वेगवेगळ्या मातीच्या वस्तू ते तयार करतात. तर त्यांना एक योग्य व्यासपीठ आपण देतोय. त्यांचे या बाजारामध्ये त्यांना 10 स्टॉल राखीव त्यांना ठेवलेले आहेत आणि आपल्या कणकवली शहरातील महिलांच्या बचत गटांसाठी 30 स्टॉल असे एकूण 40 स्टॉल या दिवाळी बाजारामध्ये असतील. त्यामध्ये स्वतःच्या हाताने तयार केलेल्या महिलांनी कंदील असेल, दुकानातला आणून विक्रीसाठी आम्ही तो विक्रीसाठी ठेवता येणार नाही अशी आमची अट आहे. स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू असतील ज्या दरवर्षी आपण महिलांना त्याच्या नियम अटी काही आपण जे मंडळातर्फे आपण सांगतो. तर अशा प्रकारे 30 अधिक 10 40 स्टॉल असतील. त्यामध्ये त्या सर्वांना लागणारी टेबल, खुर्च्या, लाईट ही सर्व व्यवस्था मोफत दिली जाणार आहे. आणि हा दिवाळी महोत्सव पेट्रोल पंप आपला पेट्रोल पंपच्या समोर म्हणजे रिक्षावाल्यांचा गणपती बसतो, ऑटो रिक्षावाल्याचा गणपती बसतो, तिथे ही जागा आपण दरवर्षी जी जागा असते तिथे हा महोत्सव साजरा केला जाईल. या महोत्सवाचं तारीख अशी असेल 15 ऑक्टोबरला महोत्सव संध्याकाळी 5 वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होईल. माननीय
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते या महोत्सवाचं किंवा या उत्सवाचं उद्घाटन सायंकाळी 5 वाजता 15 तारीखला होईल आणि हा बाजार 19 तारीखपर्यंत चालू राहील, कारण 20 तारीखला दिवाळी आहे, त्याच्यामुळे 15 ते 19 असा या बाजाराचा कालावधी असेल आणि सायंकाळी 5 वाजता मंत्री साहेबांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यामध्ये सर्व व्यवस्था आपण भारतीय जनता पार्टी कणकवली शहर आणि सभी नलवडे मित्रमंडळ यांच्या वतीने आपण सर्व व्यवस्था या स्टॉल धारकांना मोफत देण्यात येईल. या बाजारासाठी आपले नाव नोंदणी शहर भाजपचे अध्यक्ष सुरेंद्र उर्फ अण्णा गोदे यांच्याकडे नोंदणी करायची आहे. एकच आपण तिथे ठेवलेलं आहे अण्णा गोदेना, कारण दरवर्षी गडबड होते, त्याच्यामुळे अण्णा गोदेंचा नंबर आहे 9422 38 19 00 9422 38 19 00 आणि दुसरा नंबर सांग 8208 82 86 असे 2 नंबर अण्णा कोदेंचे आहेत. तर त्यांच्याकडे लवकरात लवकर बुकिंग करा, कारण 30 स्टॉल उपलब्ध आहेत. महाराष्ट्र गोव्यात धुमशान घालणाऱ्या ओंकार हत्तीला वनतारा रेस्क्यू करणार आहे. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूया. भाई, वनताराची टीम जी आहे ती दाखल झालेली आहे जिल्ह्यात आणि ज्या ठिकाणी आता ओंकार हत्ती आहे कास गावात तिथे ते पाहणी करतायत. वनताराच्या टीमला हत्ती पकडण्याचे आदेश दिले आहेत का? एक गोष्ट मला आपल्याला अशी सांगायची आहे की या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस झालेली होती आणि वनतारा सर्व ज्या काय वन खात्याचे नॉर्म्स आहेत त्या पाळून त्या प्राण्यांची योग्य ती काळजी घेते. याचा निर्वाळा आता सर्वोच्च न्यायालयाने दिल्यामुळे या संदर्भातल्या आता कुठल्याही केसेस याच्यापुढे एंटरटेन करू नये असा सुद्धा एक आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या संपूर्ण कामकाजाची पाहणी केल्यानंतर आणि हा निर्णय त्याच्यासाठी त्यांनी एक उच्चस्तरीय समिती नेमलेली होती आणि त्या समितीने हा निष्कर्ष काढलेला आहे की ज्याप्रमाणे सरकारचे सर्व नियम पाळून कशा रीतीने जर्नलिस्ट वापरताना त्या ठिकाणी आपण कॅप्चर करू शकतो, त्याचप्रमाणे त्यांची योग्य काळजी घेऊ शकतो, हे सर्व काही त्यांनी तिथे दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी हत्ती आहेत यांचेसुद्धा चांगल्या तऱ्हेने त्या ठिकाणी संगोपन केलं जाईल याची मला खात्री आहे. शेवटी वनप्राण्याची सुद्धा काळजी घ्यायला लागते, परंतु त्याच्याचबरोबर शेतकऱ्यांचं किती नुकसान व्हायला द्यावं यालासुद्धा एक मर्यादा आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या जंगली जे हत्ती आहेत आपले त्यांना त्यांनी ताब्यात घ्यावं असंच मला वाटतं. त्याच्यामुळे ही कारवाई सुरू असताना माहिती देण्यापेक्षा शेवटी एव्हरीथिंग इज वेल दॅट एंड्स वेल, त्याचा शेवट गोड होतो ते सर्व गोड असतं. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या पद्धतीने काम करायला द्यावं अशीच माझी सर्वांना विनंती राहील. डिसेंबर जानेवारी कालावधीत नगरपालिका निवडणुका होणार आहे. नगराध्यक्ष पदांची आरक्षण सोडत निघाली आहे. यात सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी महिला सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे सावंतवाडीच्या प्रथम नागरिक पदावर बसण्याची संधी महिलेला मिळणार आहे. जवळपास 14 वर्षांनी पुन्हा एकदा महिलांना संधी चालून आली आहे. सोडतीनंतर प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीमध्ये प्रभागनिहाय आरक्षण सोडत होणार आहे. यापूर्वी हे पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी होतं, त्यामुळे आता महिलांकडे ही संधी गेली असून राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष जे आरक्षण सोडतीकडे लागून होतं ते आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. सावंतवाडी नगर परिषदचं दार 4 वर्षांनी उघडणार आहे. 2021ला नगराध्यक्ष पद त्याचा कार्यकाळ संपल्यानंतर इथे प्रशासकीय राजवट सुरू होती आणि 4 वर्षांनी हे दार उघडणार आहे. आपण पाहू शकता तर हा नगराध्यक्षांचा पक्ष आहे सावंतवाडी नगर परिषदेचा आणि तो 4 वर्षांनी अखेर उघडणार आहे. सगळ्यांचं लक्ष लागलंय की हा आरक्षण नक्की कुठल्या प्रवर्गासाठी पडलंय, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी. तर महिलांना संधी पुन्हा एकदा या नगर परिषदेवर मिळालेली आहे. सर्वसाधारण महिला हे आरक्षण खुल्या प्रवर्गातलं या ठिकाणी पडलेलं आहे, त्यामुळे महिलांना ही संधी चालून आलेली आहे. जवळपास 14 वर्षांनी पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी महिला बसणार आहे. सावंतवाडीत महिला राज चालणार आहे. याआधी बघितलं तर अनारुजी लोबो या सावंतवाडीच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष ठरल्या होत्या. त्यानंतर श्वेता शिरोडकर असतील, इथले आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या पत्नी पल्लवीताई केसरकर या 2011 पर्यंत या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या आणि त्यानंतर पवन साळगावकर असतील, संजू परब असतील, ही मंडळी
या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करत होती हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या बऱ्याच काळानंतर जवळपास 14 वर्षांनी महिलांना संधी मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच महिला इच्छुकांमध्ये कमालीची चर्चा आणि कमालीची संख्या वाढताना आपल्याला दिसणार आहे. मात्र पुरुष मंडळी मात्र जे इच्छुक होते, गुडघ्याला बाशिंग बांधून होते, ते मात्र कुठेतरी आज नाखुश झालेले या बातमीमुळे दिसणार आहे. पण महिलांसाठी ही आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. राजकीय वर्तुळात सुद्धा आता हालचालींना वेग आलेला आहे. या दृष्टीनं मोर्चे बांधणी आहे ती सुरू केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष म्हणून संजू परब या ठिकाणी होते, आता ते शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. एकनाथ शिंदेसोबत ते आहेत, दीपक केसरकरांसोबत आहेत. दीपक केसरकर यांचं हे होम पिच आहे आणि गेली 25 ते 30 वर्ष केसरकरांच्या माध्यमातून त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे बसतो संजू परब हे एक अपवाद वगळतात. इतर पाहिलं तर दीपक केसरकरांचं वर्चस्व या नगर परिषदेवर राहिलं. स्वतः दीपक केसरकर या नगर परिषदेचे सर्वाधिक काळ भूषवणारे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघता, आता बदललेली समीकरणं बघता निश्चितच भाजप शिवसेना यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर असणार आहे. ते एकत्र लढतात की युती धर्म पाळतात हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे सुद्धा इथे आहे, शहर विकास आघाडी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे ह्या सगळ्या शक्यता आता वर्तवल्या जाणार आहेत. आजच्या आरक्षण सोडतीनंतर उर्वरित जे प्रभाग निहाय जी आरक्षण सोडत होणार आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी होणार आहेत त्या बुधवारी होणार आहेत आणि त्याचा मुहूर्त सुद्धा या ठिकाणी ठरलेला आहे. 10 प्रभागातलं 20 नगरसेवक हे निवडून दिले जाणार आहेत. त्यामुळे गेली अनेक वर्ष सावंतवाडीतले काही इच्छुक ज्याची वाट बघत होते, सावंतवाडीची जनता ज्या बातमीची वाट बघत होते ती बातमी आज आलेली आहे आणि सावंतवाडी पुन्हा एकदा 14 वर्षानंतर महिला राज पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे अनावजी लोको, शिरोडकर, पल्लवी केसरकर यांच्यानंतर सावंतवाडीत महिला नगराध्यक्ष कोण होणार हे काळच ठरवेल. विनायक दावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. सावंतवाडी एकमेव नगर परिषद जिथं आरक्षण नसताना महिला नगराध्यक्ष राहिल्यात. शिवसेनेत अनेक सक्षम उमेदवार आहेत. महायुतीची बोलणी सुरू आहे. शहरवासीय माजी नगराध्यक्ष संजू परब आमच्यासोबत आहेत. आमचा नगराध्यक्ष असावा अशी भूमिका महायुतीच्या बैठकीत मांडू. महायुतीतून सेनेला नगराध्यक्षपद सोडावं अशी भूमिका आमदार दीपक केसरकर यांनी मांडली आहे. एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी नगरपालिका अशी एकमेव नगरपालिका आहे की जिथं आरक्षण नसताना सुद्धा महिला नगराध्यक्ष करण्यात आलं. त्याच्यामुळे शिवसेनेतून अनेक सक्षम उमेदवार आहेत. निश्चितपणे आमचा नगराध्यक्ष निवडून गेल्याची खात्री आहे. परंतु महायुतीची बोलणी चालू असल्यामुळे महायुतीच्या समोर आम्ही हा विषय मांडला आणि अनेक वर्ष आमचे नगराध्यक्ष होते. पूर्वीचे नगराध्यक्ष संजू परब होते, ते सुद्धा आता आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. याच्यापैकी 25 वर्ष शिवसेनेचा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. म्हणजे माझ्या बरोबर असलेल्या लोकांचं ज्यांना राष्ट्रवादीमध्ये होतं राष्ट्रवादी, ज्यांना शिवसेनेमध्ये होतं शिवसेनेकडे, ज्यांना काँग्रेसमध्ये होतं काँग्रेसचा नसतं. त्यामुळे सावंतवाडी शहर सातत्याने या बाबतीत आमच्याबरोबर राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असावा अशी ठाम भूमिका मी महायुतीच्या मीटिंगमध्ये मांडली. नाही, मला वाटतं की एकंदरीतच ह्या सगळ्याचा विचार करूया. महायुतीला हे सुद्धा शिवसेनेसाठी हे नगराध्यक्ष मत्स्य उपलब्ध आहे अशीच माझी मागणी राहील. माजी आमदार राजन तेलींनी शिवसेनेत प्रवेश केलाय. यापूर्वी अनेकदा राजन तेलींनी आमदार दीपक केसरकरांवर आरोप केलाय. याबाबत राजन तेलींशी जुळवून घेणार का असं पत्रकारांनी विचारलं असता केसरकरांनी काय उत्तर दिलंय पाहूया. राजन तेलींनी यापूर्वी तुमच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि आता ते तुमच्या सोबत आले आहेत. राजन तेलींशी जुळवून घेणार का? कारण यापूर्वी तुमच्यावर त्यांनी आरोप केले होते, राणेंवर पण आरोप केले होते. एक गोष्ट अशी आहे बघा, शेवटी किती खोटे आरोप केले तरी सत्य असतं. सत्याचा नेहमी विजय होतो. निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर इतरांबद्दल द्वेष का बाळगावा याचं कुठलंही कारण नाही. त्याच्यामुळे मी स्वतः काही त्यांच्या पक्षप्रवेशालाही विरोध केलेला नाही आहे किंवा त्यांचं ज्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेब निर्णय घेतात की प्रवेश करायचा म्हणून त्यावेळेला निश्चितपणे तो त्यांचा अधिकार आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की ज्या भागातून खरं ते येतात, सावंतवाडी हा त्यांचा मुळात प्रदेशच नाही, त्या भागाचं नेतृत्व आज आदरणीय नेते निलेशजी राणेसाहेब करतात. तर त्यांच्याशी चर्चा एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे असं माझं स्वतःचं मत आहे. शेवटी किती खोटे आरोप केले तरी सत्य असतं. सत्याचा नेहमी विजय होतो. निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर इतरांबद्दल द्वेष का बाळगावा याचं कुठलंही कारण नाही. त्याच्यामुळे मी स्वतः काही त्यांच्या पक्षप्रवेशालाही विरोध केलेला नाही आहे किंवा त्यांचं
ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतात की प्रवेश करायचा म्हणून, त्यावेळेला निश्चितपणे तो त्यांचा अधिकार आहे. माझं एवढंच म्हणणं होतं की या भागातून खरं तर येतात, सावंतवाडी हा त्यांचा मुळात प्रदेशच नाही, त्या भागाचं नेतृत्व आज आदरणीय नेते निलेशजी राणेसाहेब करतात. तर त्यांच्याशी चर्चा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे असं माझं स्वतःचं मत आहे. मालवण नगर परिषद नगराध्यक्ष पदाचं आरक्षण ओबीसी महिलांसाठी आरक्षित झाल्यानं अनेकांचा हिरमोड झालाय. नगराध्यक्ष पदासाठी अनेक चेहरे शहरात फिरत होते. काहींनी चतुर्थीतही गणेश दर्शन करत शहरात जोरदार फिल्डिंग लावली होती. पक्षाच्या कार्यक्रमापासून सामाजिक उपक्रम ते इतरांच्याही कार्यक्रमात पुढे दिसत होते. मात्र ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाल्यानं सर्वांचा हिरमोड झालाय. अनेकांची दांडीगुल झाल्यानं शहरात दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. आता महिला ओबीसी पडल्यानं अनेक नवीन चेहरे समोर आलेत. ज्या चर्चेतच नव्हत्या त्या आता चर्चेत आल्यात. यात कोणाला लॉटरी लागणार आहे याची उत्सुकता लागून आहे. काहींनी फोनाफोनी सुद्धा केली असून अनेकांना शुभेच्छांचे फोनही सुरू झालेत. थेट जनतेतून पहिल्या नगराध्यक्ष कोण होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला. नक्कीच गेले अनेक 3 वर्ष मालवण नगर परिषदेवर प्रशासकाची नियुक्ती होती. नगरसेवक लोकप्रतिनिधीचा कार्यकाळ संपल्यानंतर यानंतर प्रशासकाची नियुक्ती मालवण नगर परिषदेवर करण्यात आली होती. त्यानंतर निवडणुका या लांबलेल्या होत्या. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबलेल्या होत्या. आता नगर परिषद निवडणुकांच्या हालचालींना वेग आलेला आहे आणि यात नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण आहे ते आज जाहीर करण्यात आलेले आहे. मालवण नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे ओबीसी महिला साठी आरक्षित झालेलं आहे. त्यामुळे मालवणच्या थेट जनतेतून होणाऱ्या नगराध्यक्ष पदाच्या नगराध्यक्ष या महिला एक विराजमान होणार आहे आणि एका महिलेला या निमित्ताने संधी मिळणार आहे. तुम्ही जसं आता म्हणालात की पहिल्यांदाच महिलांना ही संधी मिळते, त्यामुळे आता नेमक्या काय उत्सुकता असतील मालवणच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने? नक्कीच मालवण नगर परिषदेचे पहिल्यांदाच नगराध्यक्ष म्हणजे यापूर्वी महिला नगराध्यक्ष झालेल्या आहेत. मात्र थेट जनतेतून नगराध्यक्ष या होण्याचा पहिलाच बहुमान हा आता येणाऱ्या निवडणुकीत महिलांना मिळणार आहे आणि त्यातून महिला नगराध्यक्षपदी विराजमान होणार आहे. या निवडणुकीसाठी आताच्या आरक्षणाकडे अनेक इच्छुकांचे लक्ष लागलेले होते. अनेकांनी तशी फिल्डिंग सुद्धा लावलेली होती. मोठ्या प्रमाणात चतुर्थीचं असेल किंवा इतर कार्यक्रमामध्ये सहभाग दिसायचा. प्रत्येक कार्यक्रम काही जणांनी आयोजित सुद्धा केलेले होते. नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणूनच त्यांचे मुखवटे हे घेऊन फिरत होते अशी चर्चा शहरात होती. त्यामुळे कुठेतरी मालवण शहर नगराध्यक्ष पदाचे आरक्षण पडेल आणि त्यामुळे संधी मिळेल असे अनेकांना वाटले होते. त्यामुळे सगळ्यांनीच या आरक्षणाकडे साऱ्यांचे लक्ष लागलेले होते. मात्र आता ओबीसी महिला आरक्षण झाल्याने अनेकांची दांडी गुल झालेली आहे. ओबीसी आरक्षण पडल्याने अनेक नवीन चेहरे आता समोर आलेले आहेत जे यापूर्वी कधी चर्चेत नव्हते. ते चेहरे आता या निमित्ताने चर्चेत येऊ लागलेले आहेत आणि त्यात महिलांना असल्यामुळे अनेक महिलांची नावे या निमित्ताने आता पुढे येत आहेत. तुम्ही जसं आता म्हणालात की ज्यांची कधीही चर्चा नव्हती त्यांची आता चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. अनेकांना त्यांचे शुभेच्छांचे कॉल देखील आता सुरू झालेले आहेत. मग अशा वेळी नेमक्या या महिला कोण आहेत ज्यांची नगराध्यक्ष पदासाठी चर्चा होऊ लागली आहे? अनेक महिला आहेत. यामध्ये भाजपकडून जर विचार केला तर भाजपच्या पूजा खरलकर असेल, मधुरा परब, चारुशिला आत्रेकर, गार्गी कुशे, ममता वराडकर, स्नेहा आत्रेकर, वैष्णवी मोंडकर, शर्वरी पाटकर, महिमा मयेकर या इतर महिला आहेत. त्यांची चर्चा आता सध्या या महिलांची चर्चा या भाजपच्या गोटात सुरू आहेत. यामध्ये पूजा करलकर या नगरसेविका राहिलेल्या आहेत. चारुशिला आचरेकर या भाजपच्या पदाधिकारी आहेत. गार्गी कुशे या माजी नगरसेवक गणेश कुशे यांच्या पत्नी आहेत. ममता वराळकर या सुद्धा नगरसेवक राहिलेल्या आहेत. स्नेहा आत्रेकर या माजी नगराध्यक्ष सुदेश आत्रेकर यांच्या पत्नी आणि या स्नेहा आत्रेकर सुद्धा यापूर्वी नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या. वैष्णवी मोंडकर या भाजप शहराध्यक्ष बाबा मोंडकर यांच्या पत्नी आहेत. शर्वरी पाटकर यांनी सुद्धा नगरपालिकेत काम केलेलं आहे. त्यामुळे ही नावं आहेत. ही नावं सध्या भाजपकडून चर्चेत आहेत. तर शिवसेनेच्या शिंदे गटाकडून स्मृती कांदळगावकर म्हणजे महेश कांदळगावकर माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या पत्नी स्मृती कांदळगावकर यांचंही नाव चर्चेत आहे. ठाकरे गटाकडून मात्र अद्यापही नावांची चाचपणी सुरू आहे. अद्यापही नावं कोणती समोर आलेली नाही आहेत. सध्याच्या घडीला शिवसेना, शिंदे गट आणि भाजप या महायुतीच्या दोन्ही पक्षाची सध्या नावं
ही चर्चा झालेली आहेत. इतर जी ठाकरे गट याबाबत चर्चा सुरू असून काही दिवसातच त्यांची ही नावं समोर येतील. पण आता ज्यांच्यासाठी इतक्या दिवसांपासून पक्ष बांधणी सुरू होती, मोर्चे बांधणी सुरू होती, आता ही नवीन नावं समोर येणार आहेत. त्यामुळे आता संपूर्ण रणनीतीच बदलावी लागणार आहे. प्रत्येक पक्षासमोर हे मोठं आव्हान असेल. तर आता पक्षनिहाय कशा पद्धतीनं मोर्चे बांधणी आपल्याला मालवणमध्ये करताना पाहायला मिळणार आहे? नक्कीच आता या रणनीती आणि आडाख्याला वेळ घेणार आहे. महिला आरक्षण पडल्यामुळे आता अनेक जण जे नगराध्यक्ष पदाचे दावेदार होते ते आता कुठेतरी त्यांना नगरसेवक होऊन उपनगराध्यक्ष पदाची संधी कशी काय मिळते याकडे आता ते प्रयत्नशील असणार आहेत आणि त्याबाबत त्यांचे प्रयत्न असणार आणि कुठेतरी आपल्याला उपनगराध्यक्ष पद मिळेल त्या हिशोबाने नगराध्यक्षांना प्रमोट करता येईल या हिशोबाने त्या पद्धतीने आता रणनीती सुद्धा आखली जाऊ शकते आणि लवकरच आता बैठकांवर या बैठक क्षेत्रात सुरू होतील आणि मालवणात आता निवडणुकीच्या आखाड्याला वेग येईल. या सगळ्या घडामोडींवर आपण असंच लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर. महाराजांनी सापांना दूध पाजलं नाही, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. आणि भाजपात जाण्याच्या चर्चांवर सतीश सावंतांचा मोठा खुलासा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.